या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाचं चोख नियोजन। बाजारपेठा गजबजल्या आणि कोकण 7 लाईव्हची गणेश सजावट स्पर्धा, आकर्षक बक्षिसांचा होणार वर्षाव। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। चाहूल बाप्पांच्या आगमनाची, जय्यत तयारी भक्तगणांची, कसोटी तुमच्या कल्पकतेची, लाडक्या बाप्पाच्या सजावटीची। दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोकण 7 लाईव्हची गणेश सजावट स्पर्धा। नक्की सहभागी व्हा आणि जिंका आकर्षक बक्षीस फक्त कोकण 7 लाईव्हवर। गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनानं चोख नियोजन केलंय। आरोग्य यंत्रणा, पोलीस प्रशासन अलर्ट झालंय। याचा आढावा घेतला कोकण 7 लाईव्हच्या संपादिका देवयानी वरसकर यांनी। पाहूया। आज हरतालिका आहे, आज 18 तारीख आहे आणि कोकण कन्या एक्सप्रेससाठी आलेल्या सगळे प्रवासी आज सिंधुदुर्ग ह्या स्टेशनवरती उतरलेले आहेत। खरं तर गणपती गणेश चतुर्थीचा अगोदरचा दिवस आहे। आज येणाऱ्या प्रवाशांची संख्या बऱ्यापैकी आहे। आता मी उभी आहे इकडे जे रेल्वे स्टेशनवरती प्राथमिक आरोग्य केंद्र कसाल यांच्या अंतर्गत एक आरोग्य सहायता कक्ष इथे उभारण्यात आलेला आहे आणि ज्यांना ताप किंवा सर्दी आहे किंवा डोळ्यांचा काही त्रास आहे अशांना इथे उपचार केला जातो। इथे आरोग्य सेवक, एक नर्स इथे त्यांच्या सेवेसाठी आहेत आणि मी आता बघते इथे आताच कोकण कन्या एक्सप्रेसने एक माऊली उतरली आणि तिच्या छोटीला ताप येतोय किंवा तिला सर्दी आहे म्हणून तिला औषधं दिली जात आहेत। निश्चितच अशा प्रकारचं ही सुविधा प्रत्येक रेल्वे स्टेशनवरती करण्यात आलेली आहे कोकण रेल्वेच्या सिंधुदुर्ग जिल्हा आरोग्य विभागामार्फत आणि निश्चितच त्याचा चांगला उपयोग या चाकरमान्यांना होतोय। कारण कोकणामध्ये येणारे चाकरमाने मुंबईमध्ये, कोकणामध्ये किंवा आता तापमानातल्या किंवा हवामानातल्या बदलामुळे तापसरीची थोडीशी साथ आहे, डोळे येण्याची साथ आहे। निश्चितच कोकणात आल्यानंतर किंवा गावाला आल्यानंतर पुन्हा त्यांना त्रास होतोय, डॉक्टरकडे जावं लागतं म्हणून इथे स्टेशनवरच अशी चाकरमान्यांची खूप चांगली सुविधा आरोग्य विभागाने केलेली आहे। आणि आपण बघतोय इथे ही कोकण कन्या एक्सप्रेस थांबलेली आहे। बरेच प्रवासी उतरलेले आहेत गाडीत आणि पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे। आज तब्बल 1.5 तास ट्रेन लेट झालेली आहे कोकण कन्या, तरीही प्रत्येक प्रवाशाच्या चेहऱ्यावरती आपल्या गावी आल्याचा आणि गणपतीसाठी आल्याचा आनंद तर दिसून येतच होता। परंतु जशी आरोग्य विभागाने स्टेशनवरती ही सुविधा केलेली आहे आरोग्य तपासणीची किंवा चाकरमान्यांना औषधोपचाराची, तशीच आपण रेल्वे स्टेशनवरती बघतोय पोलीस बंदोबस्त देखील किंवा आलेल्या चाकरमान्यांना कुठे त्रास होऊ नये किंवा त्यांना जर काही असुविधा असेल तर त्यांना मदत करण्यासाठी पोलीस बंदोबस्त देखील आहे। आता आपल्यासोबत आहेत वैभव जाधव साहेब, रेल्वे स्टेशनवरती पोलीस बंदोबस्त ह्या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने देण्यात आलेला आहे। काय तुमचा अनुभव आहे? कालपासून कशी इथे परिस्थिती आहे? काय आक्षेपार्ह काय आढळलेलं आहे? आक्षेपार्ह आतापर्यंत मला काय आढळलेलं आहे, लोकांची गर्दी आहे खूप, पण तसा व्यवस्था पण आहे, बाहेर रिक्षा आहे, तसे जसे लोक उतरले तसे जात आहेत लोक ज्याच्या त्याच्याकडे, तसा काही प्रॉब्लेम नाही। नेहमी जनरली बघितलं गेलं तर रिक्षा चालक जे असतात त्यांच्याकडून कधीतरी थोडंसं चालढकलपणा केला जातो, परंतु त्यांच्याबरोबरच स्टेशनवरती जे चाकरमाने उतरत आहेत त्यांच्या सुविधेसाठी म्हणून पोलीस बंदोबस्तही ठेवलेला आहे। त्यानंतर खूप लोक आज गणेश चतुर्थीच्या पहिल्या दिवशी किंवा अगोदरच्या दिवशी बरेच चाकरमाने येत आहेत। इथे आरोग्य
सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. परंतु जे कोणी ज्येष्ठ नागरिक असतील किंवा गरोदर स्त्री असतील, स्तनदा माता असतील, त्यांच्यासाठी वेगळी काही व्यवस्था किंवा असतील त्या आहेत. गव्हर्नमेंट मॅडम आमच्यामार्फत काही केलेलं नाही, पण जशी लोक येत आहेत असे कोण वयस्कर असतील किंवा वयोवृद्ध असतील तर बाहेर रिक्षा किंवा ह्याच्यामार्फत ते त्याच्या घरी जातात. तसेच जर काय अडचण आली तर त्यांना आम्ही मदत करतो, म्हणजे तिथंपर्यंत घेऊन पोहोचवण्याची किंवा असं मदत करतो आम्ही. नक्कीच सिंधुदुर्ग पोलिसांमार्फत देखील इथे चांगली व्यवस्था करण्यात आलेली आहे. जशी आरोग्य सुविधा करण्यात आलेली आहे, आरोग्यासाठीचं एक काउंटर उभारण्यात आलेलं आहे, तसाच पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आलेला आहे. ज्येष्ठ नागरिक म्हणा किंवा ज्यांना सहाय्यता पाहिजे आहे त्यांना या पोलिसांमार्फत सहाय्यता देखील केली जात आहे. कसाल प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत इथे आरोग्य सुविधेचा एक काउंटर उभारण्यात आलेला आहे आणि ज्या ट्रेन येतात आणि ज्यांना औषधोपचाराची किंवा काही गोळ्यांची आवश्यकता आहे असे चाकरमानी आवर्जून इकडे थांबून त्यांच्याकडून गोळ्या किंवा संबंधितची काही औषधं आहेत ती देतात. यावेळी आपल्याबरोबर आहेत आमचेकर नर्स मॅडम. 15 तारखेपासून हा काउंटर सुरू झालेला आहे. चाकरमानी येत आहेत, तुमच्याकडे येण्याचा कसा कल आहे आणि काय त्यांची सर्वसाधारण मागणी आहे? नमस्कार, मी आमच्या इथे हे आरोग्य पदक आम्ही कसालच्या अंतर्गत लावलं आहे. आता प्रत्येक ट्रेनमधनं येणारे प्रवासी हे सर्दी खोकला किंवा तापाचे असतात. आमच्याकडे तापाची मेडिसिन तसंच सर्दी खोकल्याचं लूज मोशन म्हणजे अतिसाराचे पण पेशंट असतात. त्याप्रमाणे त्यांच्या मागणीप्रमाणे आम्ही त्यांना औषधोपचार करतो. एखादा ताप असेल तर आम्ही रक्त नमुना घेतो. डेंग्यूची मलेरियाची आमच्याकडे किट आहे, त्याच्याप्रमाणे आम्ही त्याची तपासणी करतो आणि ते रिपोर्ट आम्ही जिल्ह्यात पाठवतो आमच्या ऑफिसकडे आणि तिथून मग ते पुढे आमच्या लॅबमध्ये जाऊन त्याची टेस्ट होते. मुंबईमध्ये सुद्धा थोडीशी साथ आहे त्याची किंवा त्याची रुग्ण मिळत आहेत. आपल्याकडे सुद्धा कणकवली कुडाळमध्ये मिळत आहेत. डेंग्यू आणि मलेरियाची किट सुद्धा इथे ठेवण्यात आलेली आहे, जेणेकरून रक्त तपासणी करून समजा ते जर पॉझिटिव्ह असतील मलेरियाच्या डेंग्यूमध्ये तर त्यांना संबंधितांना फोन करून तसं सांगून तशा पद्धतीचा औषधोपचार करण्यात येणार आहे. निश्चितच गणेशोत्सवाच्या निमित्ताने ही जी काही सुविधा आपल्या जिल्हा प्रशासनाने इथे केलेली आहे ती स्तुत्वनीय आहे. चाकरमान्यांना येणाऱ्या चाकरमान्यांना एवढा प्रवास करून येणाऱ्या चाकरमान्यांना गणेशोत्सवासाठी येणाऱ्या चाकरमान्यांना कुठलाही त्रास होऊ नये याच्यासाठी जिल्हा प्रशासन पूर्णपणे दक्ष आहे. कोकण कन्याने उतरलेल्या एक भगिनी आपल्या बरोबर आहेत. ताई, कुठून आला तुम्ही? अच्छा, कोकण कन्याने आलात. आता कुठल्या गावाला जाणार आहात? बोरसर जाणार आहात. चालेल. कसा काय प्रवास झाला कोकण कन्याचा? चांगला झाला. आता भरपूर गर्दी तर आहेच. मुंबईमध्ये तर प्रचंड गर्दी आहे. कोकणात येणारे चाकरमानी सुद्धा भरपूर येत आहेत कोकण कन्याने किंवा वेगवेगळ्या गाड्या. एवढा प्रवास करून आला आहे, तिकीट 3 महिन्या अगोदरच बुक केलेलं असेल. गावी आल्याचा एक वेगळा आनंद असतो. गणेश चतुर्थी साजरी करायची काय उत्साह आहे? कसं काय तुम्ही पुढे जाऊन आता करणार? म्हणजे तुम्ही स्वतः जाऊन साफसफाई करणार की तुमची इथे लोकं आहेत? नाही, आमची म्हणजे घरातली फॅमिली गेलेली आहे ऑलरेडी आणि आता बाकीचं म्हणजे गणपती बाप्पाचं व्यवस्थित आगमन व्यवस्थित घरी घेऊन व्यवस्थित सगळे बांधले वगैरे सेवा करायची आहे. त्याला निरोप गणेशोत्सवामध्ये हे आलेले ओरोसचे गणपतीची सेवा करायची 5 दिवस चांगली आणि पुन्हा आपल्या परतीच्या प्रवासाला लागायचं असं त्यांचं म्हणणं आहे. अशीच काहीशी परिस्थिती आपण सिंधुदुर्ग नवीन स्टेशनवरती बघतोय. सिंधुदुर्ग स्टेशनवर बघतोय रिक्षासुद्धा चांगल्या बऱ्यापैकी त्यांचं सहकार्य मिळते प्रवाशांना त्यांच्या इच्छित स्थळी नेण्यासाठी. लाईनने इथे रिक्षा उभ्या आहेत. त्यांच्या गावाला पोहोचवण्यासाठी हे रिक्षा चालक देखील तत्पर आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. चाहूल बाप्पांच्या आगमनाची जय्यत तयारी भक्तगणांची, कसोटी तुमच्या कल्पकतेची, लाडक्या बाप्पाच्या सजावटीची. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोकण 7 लाईव्हची गणेश सजावट स्पर्धा. नक्की सहभागी व्हा आणि जिंका आकर्षक बक्षीस फक्त कोकण 7 लाईव्हवर.
सावंतवाडीतील ऐतिहासिक वारसा लाभलेल्या सालेवाडा येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणरायाचं रविवारी आगमन झालं। यंदाचं या मंडळाचं 118वं वर्ष असून 21 दिवस या गणरायाचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। चाहूल बाप्पांच्या आगमनाची जय्यत तयारी भक्तगणांची, कसोटी तुमच्या कल्पकतेची, लाडक्या बाप्पाच्या सजावटीची। दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोकण 7 लाईव्हची गणेश सजावट स्पर्धा। नक्की सहभागी व्हा आणि जिंका आकर्षक बक्षीस फक्त कोकण 7 लाईव्हवर। आता गणरायाच्या आगमनाला काही तास शिल्लक आहेत, त्यामुळे बाजारपेठा सजल्यात। पाहुयात वेंगुर्ल्यातला चौथीचा बाजार। कोकणवासियांच्या जिव्हाळ्याचो सण म्हणजे आपलो गणेशोत्सव आणि गणेशोत्सव उद्या असा आणि आज मी वेंगुर्ला बाजारपेठेत असे आणि चौथीचो बाजार म्हणजे आज हरताळका असा आणि गणपती आगमनासाठी आज माटी बांधणे सगळे व्यस्त असतले, बिझी असतले आणि हे माटयेचा जो सामान असा ता सुद्धा मोठ्या प्रमाणात बाजारात दिलेला असा आणि सगळी तयारी झालेली आहे गणपती बाप्पाच्या आगमनाची आणि वेंगुर्ला बाजारपेठ अक्षरशः गर्दी झालेली आहे। बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात चाकरमानी असतील किंवा नागरिक असतील ते खरेदीसाठी इलेले आहेत। त्याचप्रमाणे जो चौथीचो बाजार म्हणतात म्हणजे जे वस्तू आहेत आता आपली हरताळका आज त्याचे जे वस्तू असतात, फळं असतात, त्याचप्रमाणे जे माटवीचा जो सामान असा म्हणजे कौंडाळापासून ते उतरणीचो नारळ आणि हरणा बिरणा ती सगळी जी असत ती आज बाजारात दिली, मोठ्या प्रमाणात बाजारात दिलेली आहेत। त्याचप्रमाणे जी फळासुद्धा मोठ्या प्रमाणात बाजारात दिलेली असत आणि सगळे साहित्य डेकोरेशनचं साहित्यसुद्धा इलेलं हा। तर आज बघूया नेमक्या बाजारात काय आणि त्याचे काय किमती असत। तर मी तुमका दाखवत आहे। पहिली सुरुवातीक आपण जी माटवीचा सामान असतं ता बघूया आणि त्याच्यानंतर जे इतर जे वस्तू असत, फुला जी असत ती बघूया। गणेश चतुर्थी हा, बाजारात गर्दी हा आणि फुला खरेदी लोकांचो जास्त कल असता गणपतीत। तर हयसर आमका मोठमोठे हार दिसतात, त्या मोठ्या हारांची किंमत कशी काय सांगते? मोठे असे मोठे एकदम पण असतात, हे मोठे त्याच्यात तसे पण असतात। हे असे घेतलं तर 600 रुपये 500 रुपयेपर्यंत, असे 800 रुपयाचे आहेत पुढे असं बाहेर नाही।
ह्याची या मोठ्या हारांची किंमत 800 रुपये हा. आणि काय काय फुलं असत सगळ्याचं गोंड्या असं, शेवटी असं, गुलाबा असं, जी गणपतीक लागतात ती सगळी फुलं असतात. आणि गजरो पण दिसता. कसं काय रेट हा गजऱ्याचो? गजरो 30 रुपये फुटा, 50 रुपयात 2 फूट. 2 फूट. आणि गोंड्यांचो कसो काय रेट आहे? गोंडे 50 रुपये पाव किलो. आणि शेवती शेवंती 100 रुपये पाव किलो. गुलाबा सुद्धा दिसतात. गुलाबांचे 20 काय? रुपये एक पण असत लोकांका परवडण्यासारखे रेट असत का? परवडण्यासारखे रेट असतात आणि सध्या जागाच फुला महाग झालेली पावसामुळे. गणपतीचं आमच्याकडे अगरबत्ती, धूप, कापूर, नाडापुडा, त्यानंतर अष्टगंध, ज्या गणपती पूजा साहित्य लागतं तर सगळं आमच्याकडे मोदकापासून सगळं. काय रेट असत लोकांका परवडण्यासारखे रेट असत तरी परवडतं, कारण 50 रुपये मोदक सगळ्या ठेवलेले आहेत आणि मसाला काडी वगैरे आम्ही सगळ्यात स्वस्त विकतो. मसाला गाडी म्हणजे काय आहे, कसली आहे दाखवा? ही एक येतं ब्राऊन काडी, एका प्रीमियम अगरबत्ती म्हणतात. दुसरी काळी काडी येतात, एका साधी अगरबत्ती म्हणतात. आणि ही जी मसाला असतं ही मसाला काडी येते. काय किंमत आहे याची? जास्त येतं आणि खूप वेळ चालतं. काय किंमत आहे याची? ती साधारण 40-50 ते 200-250 पर्यंत मिळते. किंमत आहे. आणि बाकी पण बघतो तुमच्याकडे धूप बीप असत. रांगोळी, धूप, अगरबत्ती, तेल, कापूर, वस्त्र, वाती सगळं आमच्याकडे मिळतं. रांगोळीची कशी काय किंमत आहे? रांगोळी 10 रुपये बारकी पाकिटं ठेवली, मोठी 20 रुपये आहेत आणि 30 रुपये रंगीत आहेत. कवडाळा, आंबाडे, करांदे, शेळी, नारळ. हरणांची किंमत काय आहे? हरणांचे आम्ही कमी दिलो तर 50 रुपये पेंडी. असं नाही, आमचा धंदोच असा तो. आणि कौंडाला कशी आहेत? कौंडाळा कवडाळा 50ची 8. 50ची 8. आणखी माती काय काय लागतं? तर काय काय सामान हा? सगळा सामान मातीचाच असा. काय काय सांग? शेरवाड, कांगले, हरण, सुपारी कांगले कसे आहेत? कांगले आम्ही 40 दिले, पण 50 तिकडे दिसत होते. आणि बेड्यांची काय किंमत आहे? बेड्यांची मग घ्यायची 100, 150, 50 25, 30 घ्यायची तशी. आणि ही मुळा कशासाठी वापरतात? ती कंदमूळ ऋषी पंचमी हा, ती कशी आहोत? 30 रुपये 50 10 गावठी भेंडे. तर गणपती लागणारा इतर साहित्य सुद्धा बाजारात असा. अगदी धूप पासून ते अगरबत्ती म्हणा, ड्रोन, पत्रावर सगळीच असा. तर आपल्याकडे हे असतं. काय सांगशाल, काय काय तुमच्या ह्याचं? यंदा गणपतीच्या चतुर्थीनिमित्त लोकांचा जो उत्साह वाढलेला आहे, त्याच्यात त्यांची खरेदी पण बऱ्यापैकी वाढलेली आहे. आणि आम्ही आता हे ड्रोन, पत्रावळी, धूप, अगरबत्ती वगैरे छोटंसं दुकान लावलेलं आहे आणि बऱ्यापैकी लोकांचा प्रतिसाद मिळत आहे. पावसाने कृपा केल्यामुळे लोकांना खरेदीसाठी बऱ्यापैकी वेळ मिळालेला आहे आणि त्यांनी उत्तमात उत्तम बाजारपेठेत काय किमती काय असत तुमच्याकडे? लोकांना परवडण्यासारखे 10 रुपयापासून आपल्याकडे 100-150 पर्यंत छोटी मोठी वस्तू मिळणारी असा लोकांच्या खिशात परवडण्यासारखी वस्तू आहे. आता पत्रावळीचा पेंडो बघतो, त्याची किंमत काय आहे? पेंडो एक 40 रुपयापासून 60-70 रुपये वेगवेगळ्या त्यावर आकार आणि कलरनुसार त्याचे दर ठेवलेले असतात. ग्लासा वगैरे आणि ते सगळं यूज अँड थ्रूचंच माल जास्त असा आणि लोकांचा तो बऱ्यापैकी आवडता आणि लोक घेतो. वेंगुर्ल्याच्या बाजारपेठेत आता तुमका दिसता डेकोरेशनचं साहित्य सुद्धा मोठ्या प्रमाणात दिलेलं असा. आपल्याकडे पॉप्युलर स्टोअरचे मालक असत. काय सांगशाल, काय काय डेकोरेशनचं साहित्य आहे? डेकोरेशनच्या सामानमध्ये यावर्षी फुलांचा जास्तीत जास्त आणि माळ, जसं मोगरा, फूल, याच्यावर जास्ती लोकांचा भर आहे. पडद्यापेक्षा पण जास्तीत जास्त ह्यावर्षी. आणि किमतीच्या दृष्टीने काय सांगशाल की यावर्षी किमती म्हणजे अगदी 30 रुपयाच्या माळापासून ते 100 रुपयापर्यंत माळ आहे. त्याचबरोबर ग्रासवर लोकांचा जास्तीत जास्त जोर आहे आणि ते अगदी मुबलक म्हणजे 100 रुपयात उपलब्ध आहे. त्याचबरोबर अगदी 300 रुपयापासून ते 500 ते 1000पर्यंत लोकांना फुलाचं डेकोरेशन यावर्षी उपलब्ध झालेलं असल्यामुळे लोकांचा फुलांवर जास्त जोर आहे, डेकोरेशनवर खूप जोर आहे. सध्या महागाई सुद्धा तशी जास्त वाढलेली आहे. त्याबद्दल काय सांगाल? लोकांच्या खिशात परवडत असे रेट असत काय सध्या? अगदी 30 रुपयापासून ते लोकांना 500 ते 1000 रुपयापर्यंत लोकांना उपलब्ध करून दिलेलं आहे मटेरियल सगळं. त्याच्यामुळे यावर्षी मटेरियलला जास्तीत जास्त मागणी आहे बाजारमध्ये. सध्या गणेश चतुर्थी म्हटली का फटाके हे येईलेच. फटाक्यांका सुद्धा बरीच मागणी असता. तर काय असा फटाक्यांचा रेट काय सांगशाल? आमच्याकडे ह्या माझा 5वा वर्ष हा गणपती चतुर्थीचा. घाऊक वेंगुर्ला तालुक्यामध्ये घाऊक दरात आमच्याचकडे जास्त फटाके मिळतात, चांगले आणि चांगल्या क्वालिटीचे.
त्याच्यामुळे ग्राहकांचो पण प्रतिसाद एकदम नॉर्मल हा, एकदम प्रतिसाद एकदम प्रचंड असा. त्याच्यामुळे जो मुंबईकर जो असा तो इकडे ह्या आमचा दुकान शोधत येता. बरं, काय रेट असतात सध्या फटाक्यांचे? एक डझन कमीत कमी 140 रुपये आहेत, बाहेर 160 विकतात. हां, 1000ची माळ आमच्याकडे 130 रुपये आहेत, बाहेर 160-170 विकतात. त्याचप्रमाणे स्काय शॉट असतात आणि व्हरायटी पण असतात. हो, स्काय शॉटला पण मोठी मागणी असतात. तर ते कसे, त्याचे काय किमती असतात? ते एक सिंगल शॉट असतात, तो बाहेर 100 विकतात, तर आम्ही 70 विकतो. परत 300-400 फूट वरती जाता तो स्काय शॉट, म्हणजे त्याचा रिंगण तयार होता, तो बाहेर 700-800 विकतात, तो आमच्याकडे 550 रुपये आहे. म्हणजे आम्ही फक्त 3-4% मार्जिन ठेवून रेट हे करतो. खैसर आहे या तुमच्या दुकानाला? आमचा दुकान घाऊक दरामध्ये फटाके गावडेश्वर मंदिर हा मडगावकर डान्स स्कूलच्या बाजूला आहे. चौथीचो बाजार हा गणेश चतुर्थी उत्सवा गर्दी या बाजारात आणि ह्याच्यात मुख्य नियोजन असतं तर वाहतुकीचा. तर कसं काय वाहतुकीचं नियोजन आणि पार्किंगची व्यवस्था काय काय केलेली आहे? पार्किंगची व्यवस्था गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आम्ही मच्छी मार्केटच्या खाली सप्तसागर बिल्डिंगच्या खाली गावडेश्वर रामेश्वर मंदिरकडे या ठिकाणी 4 व्हीलर 2 व्हीलरची मच्छी मार्केटमध्ये केलेली आहे. ओपन बाजार ठेवलेला आहे खुला, कारण प्रत्येकाला येताना पार्किंगच्या दृष्टिकोनातून सुटेबल होईल अशा प्रकारे खरेदी करून आपापल्या घरी जाता येईल याच्या दृष्टीने माननीय पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नियोजन करतो आहोत. मी स्वतः सारस्वत बँक ते गाडी अड्डा स्वतः पाईप पेट्रोलिंग करून प्रत्येकाला गाड्या पार्किंगसाठी हे लोकही रिस्पॉन्स चांगल्या प्रकारचा देत आहेत आणि लोकांचा रिस्पॉन्स चांगल्या रीतीने भेटत असल्यामुळे आम्हालाही उत्साह वाढत आहे. आणि चतुर्थीचा जो सण आहे त्याच्यात आम्ही एक देवाची सेवा समजून हे कार्य करत आहोत. त्याचप्रमाणे होमगार्डच्या आजपासून आमच्याकडे कुमक मिळालेले आहे. त्याप्रमाणे प्रत्येक पॉईंटवर दाबोली नाका, किडाचा दर्गा, शिरोडा नाका, लकी स्टोर, सेंटूस नाका, गाडी अड्डा, 4 गदा मारुती मंदिर अशा विविध प्रकारच्या ठिकाणी बंदोबस्त लावलेला आहे, बॅरिकेटिंग केलेले आहे. आणि त्या ठिकाणाहून लोकांना रस्त्याच्या संदर्भात जे कसे वेगवेगळे मार्ग केले आहेत त्या संदर्भात आम्ही सांगत आहोत की या ठिकाणाहून ज्याला शिरोड्याला जाता येईल किंवा जास्तीत जास्त ट्रॅफिक जामिंग होऊ नये ह्या दृष्टिकोनातून आमचं लक्ष राहील. गणपतीत जास्त मागणी केळ्यांका असता आणि काय रेट आहेत केळ्यांचे? सध्या 50 आणि 60 रुपये. म्हणजे महाग असतात की बरं परवडण्यासारखे आहेत, रिजनेबल? डेलीला तरी तो 50 आणि 60च दर आमचा. आणि काल रोजच असो दरा काय जेव्हापासून असं सण वगैरे असं मला महाग वगैरे कसं काय? फळांचे रेट काय असतात काय सांगशाल? सफरचंद दिसतात आमका, सगळी फळं दिसतात, सगळ्या फळांचे रेट काय काय चालू आहेत? सफरचंद यावर्षी महाग असतं कारण हिमाचलला द्या झाला ना, पाऊस जास्त भूगोलन झालं त्यामुळे सफरचंद यांच्यावर महाग. कसे काय रेट असतात सफरचंद? 180-150 किलो मग. आणि मोसंबी आणि काय? मोसंबी स्वस्त 80 रुपये किलो. आणि आता डाळिंब पण दिसतात? डाळिंब पण असं 200 रुपयापर्यंत किलो. मग तशी महागच असत की कसं काय काय सांगतात? त्या गणपतीमुळे ह्याच्यामुळे तरी महाग. पावसामुळे जरा महाग झाला, फ्रूट जरा कमी झाला उत्पादन त्याच्यामुळे महाग झाला. व्यवस्थित होत रे, पण जरा पावसामुळे जरा महाग. पावसाचा परिणाम दिसता. डेकोरेशनचं साहित्य मोठ्या प्रमाणात बाजारात दिलेला असा गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर काय काय तुमच्याकडे डेकोरेशनचं साहित्य? काय डेकोरेशनचे साहित्य असे फुलांचे हे पट्टे असत, त्याच्याशिवाय गोंड्यांचे माळे, हे विस्टेरिया हँगिंगसाठी. त्याचप्रमाणे गोंड्यांच्या माळ्यांमध्ये जवळपास 10-15 व्हरायटी असत. त्याचप्रमाणे कंठी जी आपण बाप्पांका घालतो त्यातले कंठीसुद्धा चांगल्या प्रकारचे उपलब्ध असत. कसं काय रेट आहे सध्या? कारण बरीचशी फळांची बघितली तर थोडी महाग असत, फुला महाग असतात, त्याच्या तुलनेत सध्या यांचं रेट काय आहे? डेकोरेशनचे आयटम अगदी 25-30 रुपयापासून ते 2000 रुपयापर्यंत चालू असत सगळ्याचे. आणि लोकांचा रिस्पॉन्ससुद्धा अतिशय चांगला असा. म्हणजे ज्याका कमीत कमी होते का एक साधारण 25-30 रुपयापर्यंत गोंड्याची माळसुद्धा चांगल्यापैकी आम्ही देऊ शकतो या ठिकाणी. साधारण किती दिवस अगोदरपासून येऊ तुम्ही या एक 10-12 दिवस झाले चालू करून. पण आता जो सीझन ह्या मेन 4-5 दिवसातच जास्त ह्या झालो. पण दुकान चालू करून आम्ही 10-12 दिवस झाले. हो, चांगल्यापैकी प्रतिसाद असा लोकांचा. निश्चितच. तर मग आपण आज चौथीचो बाजार बघलो, वेंगुर्ल्याचो बाजार, जी माटवीची सामानापासून सगळ्या ज्या फुलं असतील, फळं असतील,
ही सुद्धा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात दाखल झालेली असत आणि त्यांचे सगळ्यांचे रेटसुद्धा आपण बघितले. जर फळांचा विचार केलो तर फळांचे किमती जे असत ते थोडे महाग झालेले असत, कारण त्यांच्याने मगाशी कारणदा सांगितलं की पावसाचा परिणामसुद्धा फळांवरती जाणवलो आणि फुलांचे रेटसुद्धा त्या तुलनेत थोडेफार मध्यम स्वरूपाचे रेट असत आणि त्या तुलनेत डेकोरेशनची साहित्य स्वस्त असत आणि लोकांच्या खिशात परवडणारीसुद्धा असत आणि इतर भाजी म्हणा, आपली गावठी भाजी म्हणा, तीसुद्धा बाजारात दिलेली आहे. चाकरमाने उतरलेले आहेत. आपले नागरिक सध्या बाजारात मोठी गर्दी केलेली आहे खरेदीसाठी. उद्या गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरात येतले आणि ती गणपती बाप्पाच्या आगमनाची लगबग जी आहे ती अगोदर 2 दिवस सुरू झालेली आहे आणि आज जो उरलेलो सगळं बाजार आहे तो आज करून सगळे लोक आपले गणपती बाप्पा आणूक जातले. तर अशा प्रकारे होतो ह्यो आमचो वेंगुर्ल्याचो चौथीचो बाजार आणि सगळ्या गणेश भक्तांका या निमित्ताने गणेश चतुर्थीच्या आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. चाहूल बाप्पांच्या आगमनाची, जय्यत तयारी भक्तगणांची, कसोटी तुमच्या कल्पकतेची, लाडक्या बाप्पाच्या सजावटीची. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोकण 7 लाईव्हची गणेश सजावट स्पर्धा. नक्की सहभागी व्हा आणि जिंका आकर्षक बक्षीस फक्त कोकण 7 लाईव्हवर. मुंबईतून चाकरमान्यांना सिंधुदुर्गात गावी आणण्यासाठी आमदार नितेश राणे यांनी सुरू केलेली मोदी एक्सप्रेस रविवारी सायंकाळी आमदार नितेश राणे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून रवाना झाली होती. कणकवली रेल्वे स्थानकात सकाळी दाखल झाली. यावेळी गणेश भक्तांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. यावेळी चाकरमान्यांनी नितेश राणेंचे आभार मानले. एक्सप्रेसने कणकवली दाखल झाला, काय सांगा? ऍक्च्युली गावी येण्यासाठी कुठच्याच ट्रेन मिळत नव्हत्या, काही एसटी मिळत नव्हत्या. टेन्शन होतं, एवढे दिवस तिकीटच भेटली नव्हती. पण राणे साहेबांच्या कृपेने तिकीट भेटली, पण थोडा आम्हाला तिथे त्रास झाला. दादरला 7 तास थांबली, बाकी प्रवास एकदम मजेत झाला. त्याबद्दल राणे साहेबांचे एवढे आभार. आम्ही राणे साहेबांचे एकदम आम्हाला राणे साहेब म्हणजे आमचे प्राण आहेत, असं आहेत. राणे साहेब जे आपले सोडतात ते कोकणासाठी आहेत आणि आज जे कोकण आहे ते राणे साहेबांमुळेच आहेत. ज्यात प्रगती आहे कोकणची ती राणे साहेबांमुळेच आहे. प्रमोद परब. आज तुम्ही या मोदी एक्सप्रेसने आलात, कसं वाटतंय? हा, चांगला प्रवास, चांगला झाला. गाडी लेट झाली थोडी, पण ती व्यवस्थित आली आणि काही त्रास नाही, गर्दी नाही, काय नाही, आरामशीर आलो. दरवर्षी आमदार नितेश राणे चांगलं नियोजन करतात. हे कोकणात काल गाडी लेट झाली ना, त्यांनी जेवण सगळं पाणी बिणी सगळं व्यवस्था चांगली केली, कोणाला काय त्रास झालेला नाही. कुठून आलात आपण? आणि दैसरवरून. कुठे जाणार?
आणि रोमला. प्रवास आज तुम्ही ह्या मोदी एक्सप्रेसने प्रवास केला आहे. खूप छान वाटलं. खूप चांगल्या प्रकारे आम्हाला खूप छान सोय केली त्यांनी. स्वच्छता वगैरे सगळं छान केलं. थँक्यू सो मच. खूप छान वाटतंय आणि खरंच आम्हाला खूप म्हणजे अक्षरशः तिकीट्स पण अवेलेबल होत नव्हत्या. ऑनलाईन सगळं तिकीट बुकिंग फुल झालं होतं. त्यात आमदार साहेबांनी एवढी चांगली सुविधा आम्हाला उपलब्ध करून दिली. म्हणजे कोणी उपाशी पण तिथे राहिलं नाही आहे. त्यांनी चांगल्या प्रकारे जेवणाची सुविधा, पाण्याच्या बॉटल्स वगैरे सगळ्या प्रोव्हाइड केल्या होत्या. खरं तर खूप गेली 3 वर्ष प्रवाशांची होणारी गैरसोय बघून त्यांनी हा खरंच चांगला उपक्रम सुरू केला आहे, ज्यामुळे प्रवाशांना किंवा गणेशोत्सवाला येणाऱ्या भक्तांना खूप चांगल्या प्रकारची मदत होत आहे. आणि तसं बघायला गेलं तर आमच्या मालवणीत सांगायचं झाला तर तळकोकणापासून दिल्लीच्या तख्तापर्यंतचा प्रवास म्हणजेच आमच्या दादांनी केलेलं कोकणचं विकास. थँक्यू. मी आता दादरवरून आली आहे आणि आता मी याला नागव्याला जाणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. सिंधुदुर्ग इथं विराजमान होणाऱ्या सिंधुदुर्ग राजाची मिरवणूक काढण्यात आली. आपल्याला फक्त 2च गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका चिंचा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76. कोकणचा महाउत्सव म्हणून ज्या गणेशोत्सवाकडे पाहिलं जातं, हा सण आता अवघ्या काही मिनिटांवर आलाय. घराघरात आपल्या लाडक्या गणेशाचं स्वागत करण्यासाठी तयारीची लगबग सुरू झाली आहे. चाकरमान्यांची बाजारपेठेत गर्दी दिसून येते. गणेशोत्सवास अवघी काही मिनिटं शिल्लक राहिली आहे. घराघरात बाप्पाची प्रतिष्ठापना होणार असल्यानं सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. सजावट साहित्य, माटी साहित्य नेण्यासाठी नागरिकांनी बाजारपेठेत गर्दी केली आहे. सध्या रंगरंगोटीची दुकानं, थर्माकॉल मकर, गणेश सजावट साहित्य, आकर्षक लाईट्स बाजारात दाखल झाल्यानं बाजारपेठा फुलल्या. घर आणि परिसर साफसफाई करणं, रंगरंगोटी, सजावटीसाठी लागणारं साहित्य पाहणं या कामांना सारेजण लागले. महागाई वाढते, गणेश मूर्तीची किमती वाढल्यात, गृहोपयोगी वस्तू महागल्यात. मात्र तरीही महागाई कितीही वाढली तरी कोकणवासीय हा सण उत्साहात साजरा करतात. आता यावर्षी आमचा गणपती आमच्याकडे असल्यामुळे आम्ही आता आलेलो आहोत. यावर्षी उत्साह अप्रतिम आहे लोकांचा, सगळीकडे खरेदीला आले. उद्या आता गणपतीचं आगमन होणार आहे. आता बाजार पण भरलेला आहे. बाजारातून सगळं घेऊन आता उद्या गणपतीच्या आगमनासाठी सगळे तयार होत आहेत. आम्ही आता मुंबईवरून इथे आलो आहोत 2 दिवसापूर्वी. आता सगळी तयारी करून आता उद्या गणपतीची तयारीला लागू. दरवर्षीप्रमाणेचा उत्साह आता बघण्यासारखा. आम्ही राहता मुंबई, वराडकर, कौस्तुभ बाळकृष्ण वराडकर, राहणेच चौके, बावकुलगाव.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाचं चोख नियोजन. बाजारपेठा गजबजल्या आणि कोकण 7 लाईव्हची गणेश सजावट स्पर्धा, आकर्षक बक्षिसांचा होणार वर्षाव. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.